पनवेल तालुक्याचा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास होत आहे. त्याअंतर्गत तालुक्यातील मंगळवारी 66 लाख रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल हर घर जल या संकल्पनेतून आणि भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नातून अरिवली गावासाठी 41 लाख रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांच्या स्थानिक निधीतून अरिवली गावातील रस्त्याचे काँक्रीटीकरण करणे, गटार बांधणे आणि अरिवली येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते एक्सप्रेस मोरीपर्यंत रस्ता काँक्रीटीकरण 25 लाख रुपयांचा निधी वापरून करण्यात येणार आहे. या विकास कामांचा शुभारंभ भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते झाले. यावेळी भाजपचे तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, कसळखंड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राम गोजे, माजी उपसरपंच महेंद्र गोजे, लता पाटील, माजी प्रभारी सरपंच अनिल पाटील, सदस्या निविता लबडे, पुंडलिक पाटील, गोपाळ कांबळे, प्रतीक पाटील, खंडू गोजे, हरिभाऊ पाटील, महादेव पाटील, प्रवीण ठाकूर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कपिल पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नानं आज उरण पनवेल तालुक्यामध्ये अतिशय सर्व प्रकारची महत्त्वाची कामं, विकासाची कामं या ठिकाणी होत आहेत आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज आरवली गावामध्ये आपण जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, पाण्याचा सोर्स कुठून आहे, MIDC थ्रू पाणी मिळेल, म्हणजे सर्वांना शुद्ध पाणी मिळायला पाहिजे. म्हणजे 25 वर्षाच्या पर्यंत आपल्याला हे पाणी मिळेल अशा पद्धतीची ही योजना या ठिकाणी आहे आणि ती योजना आपल्या सर्व पनवेल तालुक्यामधील गावांमध्ये आज विकसित होत आहे आणि म्हणून ह्या कामाचं भूमिपूजन करायला आपण सर्व लोकांना, महिला विशेष करून आल्यात, महिलांचा आपल्या घराघरामध्ये पाण्याचा व्यवस्था येईल आणि आपल्याला शुद्ध असं पाणी या ठिकाणी मिळेल म्हणून मी महेंद्र गोजे, राम गोजे आणि गावातील सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन की आपण पाठपुरावा करून ही कामं करून घेता. त्याच्यामुळं आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेब यांना सुद्धा आनंद होतो आणि महेश बालदी साहेबांना आनंद होतो आणि आपण ही सर्व कामं करत असत लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही कामं करत असताना पूर्ण तालुक्यामध्ये आज अतिशय मोठ्या प्रकारे विकासाची कामं होत आहेत आणि म्हणून खरं म्हणजे आता सुरुवातीच्या 2-3 वर्षापूर्वी कसलखंडवाल्यांना निधी मिळत नव्हता कारण ते उरणमध्ये जात होते. त्यामुळे आता आपल्याला महेश बालदी एक दमदार आमदार मिळाले, सर्व निधी ते आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे उरण भागामध्ये सुद्धा अनेक विकासाची कामं या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून आम्हाला सांगायला आनंद होतो की संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये कित्येक करोडीची कामं आज चालू आहे. आपल्याला ह्या टाकीचं काम करत असताना गावकऱ्यांचं सहकार्य महत्त्वाचं आहे. आपल्याला 25 वर्षे टिकवायचं आहे या उद्देशानं गावकऱ्यांनी सुद्धा थोडंसं लक्ष याच्यावर दिलं. कॉन्ट्रॅक्टर काय आज येईल उद्या जाईल परंतु आपल्याला या ठिकाणी ही लाईन टाकून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. कुठं खोदल्यानंतर पुन्हा ते फुटायला नको, पाण्याच्या टाकीला पाणी मारतोय का नाही ते आतापासून आपण बघणं गरजेचं आहे आणि म्हणून ह्यामध्ये सर्व गावकऱ्यांचा सहभाग असावा असं आम्हाला सर्वांना वाटतं. आपण तो सहभाग घ्याल आणि हे काम कॉन्ट्रॅक्टरने चांगल्या पद्धतीने करून त्यांच्याकडून करून आपण घ्यायचं, आपला अधिकार आहे तो. अन्यथा कॉन्ट्रॅक्टर येईल जाईल तर सरकारी काम आहे तो होऊन जाईल पण ते सरकारी काम कसं होतं आहे हे सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. मी आपणाला या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या वतीनं शब्द देतो की जी जी कामं आपल्या गावामध्ये असतील ते आपण नक्कीच प्रामुख्यानं पूर्ण करू